नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत। सर्वप्रथम ब्रेकिंग न्यूज। नीरा खोऱ्यात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे नीरा खोऱ्यातील भाटघर, नीरा देवघर, वीर व गुंजवणी या धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ होत असून खोऱ्यातील वीर धरण 100% भरले असल्यामुळे वीर धरणाच्या सांडव्यामधून आज 9 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता 4637 क्युसेक वेगाने पाणी नीरा नदी पात्रात सोडण्यास सुरुवात झाली आहे। त्याचबरोबर वीर धरणाच्या उजवा कालवा विद्युतगृहातून 800 तर डावा कालवा विद्युतगृहातून 300 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सुरू असून विद्युतगृह व सांडवा असा एकूण 5737 क्युसेक विसर्ग नीरा नदीत सोडला जात आहे। त्याचबरोबर पावसाचे प्रमाण वाढले तर या विसर्गात वाढ होण्याची शक्यता जलसंपदा विभागाकडून वर्तवण्यात आली असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे। दरम्यान आज सकाळी 6 वाजता भाटघर धरण 79.89% भरले असून धरणात 18.77 टीएमसी एवढा उपयुक्त पाणीसाठा झाला, तर नीरा देवघर धरण 73.91% भरले असून धरणात 8.66 टीएमसी एवढा उपयुक्त पाणीसाठा आहे। त्याचबरोबर गुंजवणी धरण 90.03% भरले असून धरणात 3.32 टीएमसी एवढा उपयुक्त पाणीसाठा झाला, तर वीर धरण 99.27% भरले असून धरणात 9.34 टीएमसी एवढा उपयुक्त पाणीसाठा आहे।